नमस्कार. नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये फ्रेंड्स, मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. आज आपण आपल्याला सर्दी खोकला झाल्यानंतर आणि त्यावरती त्वरित उपचार करण्याचा प्रयत्न करत असतो. तर फ्रेंड्स, आपण सर्दी झाल्यानंतर आपल्याला साहजिक आहे खोकला हा येत असतो, कफ हा होत असतो. परंतु खोकल्याला न घाबरता आपण आपल्या घरच्या घरी कशा पद्धतीने त्याला 2 ते 3 दिवसामध्ये पूर्णतः बरा करू शकतो, यासाठी मी तुम्हाला अत्यंत उपयुक्त असा आज व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर स्क्रीनवरती तुम्हाला खूप सारे साहित्य दिसत आहे. तर हे जे साहित्य आहे हे आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत. अशा काही आपल्या किचन घरामध्ये वस्तू आहेत की त्या वस्तूंचा वापर केल्यानंतर आपले जे छोटे छोटे आजार आहेत ते चुटकीसरशी दूर होऊ शकतात. तर या ठिकाणी ही आहे काळी मिरी. मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी घेतलेली आहे फ्रेंड्स. या ठिकाणी ही काळी मिरी आपण घ्यायची आहेत. 5 ते 6 काळी मिरी लागणार आहेत आणि त्या थोड्याशा हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याची अशा पद्धतीने आपण पावडर बनवून घ्यायची आहे. मी ही काळी मिरी तव्यावरती भाजून घेतली आहे आणि त्याची ही पावडर बनवून घेतलेली आहे. फ्रेंड्स, दुसरा जो घटक आहे तो म्हणजे सुंठ पावडर. या सुंठ पावडरचा आपण या ठिकाणी वापर करणार आहोत. प्रत्येकाच्या घरामध्ये ही सुंठ उपलब्ध होत असते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही त्यामध्ये आलं देखील वापरू शकता. आणि आपला हा तिसरा घटक आहे मध. या तिन्ही घटकांच्या मदतीने आपण खोकला आपला चुटकीसरशी दूर करू शकतो. आपल्याला कितीही जुन्यात जुना खोकला असू द्या किंवा कफाचा खोकला असू द्या, वारंवार तुमची खोकल्याची उबळ येत असू द्या, तर ही खोकल्याची जी समस्या आहे ती समूळ नष्ट करण्यासाठी हा पुरून उरणारा उपाय आहे. तर फ्रेंड्स, हा उपाय सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. तर चला तर मग आता आपण वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. या ठिकाणी फ्रेंड्स मी एक चमचा ही पावडर घेतलेली आहे. फ्रेंड्स, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे ही काळी मिरी आपण व्यवस्थित हलकीशी भाजून घ्यायची आहे आणि त्यानंतरच त्याची पावडर बनवायची आहे. आणि हे दोन्ही आपण सम प्रमाणामध्ये ह्या पावडर घेणार आहोत. या ठिकाणी मी एक चमचा एवढ्या प्रमाणातच घेतलेले आहेत. ते आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण 1 चमचा मध ॲड करूया. हे तिन्ही जे घटक आहेत ते आपण व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. अत्यंत साधा सोपा उपाय आहे आणि कमी वेळामध्ये तयार होणारा आणि इफेक्टिव्ह असा उपाय आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. फ्रेंड्स, हा उपाय आपण सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे. जर तुम्हाला खूपच खोकला येत असेल तर तुम्ही 2 वेळेस याचं सेवन करू शकता. सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे आणि जर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा असेल तर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे आणि त्यानंतर पाणी पिणे टाळायचं आहे. जर तुम्ही हा उपाय केल्यानंतर लगेच पाणी पिलात तर तुम्हाला या उपायाचा काहीही फायदा होणार नाही. म्हणून फ्रेंड्स, तुम्ही पाणी पिणे जर टाळलं तर अतिशय उत्तम तुम्हाला याचा फायदा होणार आहे. अत्यंत साधा सोपा आणि आयुर्वेदिक असा उपाय आहे. हा आपण उपाय सलग 3 दिवस करायचा आहे. फक्त आणि फक्त तुम्ही 3 दिवस हा उपाय केल्यानंतर तुमचा कितीही कफ असू द्या, खोकला असू द्या, जुना खोकला असू द्या, कोरडा खोकला असू द्या, कितीही तीव्रतेचा तुमचा भयंकर खोकला 3 दिवसामध्ये संपुष्टात येणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. नवीन उपायासह नवीन व्हिडिओसह मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद.